पशुपक्षी आणि मानवी जीवनाला हानिकारक अशी विविध बियाणांची पाकिटे पंढरपूर बसस्थानकातील आवारात कोणीतरी टाकली असून यामुळे परिसरातील जनावरांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. पंढरपुरातील मिनी बस स्थानकाच्या आवारात मोकळ्या जागेवर कुणीतरी बेजबाबदारपणे 2 वर्षापूर्वीची एक्सपायरी डेटची मका, बाजरी, ज्वारी, कापूस आणि सूर्यफूल इत्यादी वेगवेगळ्या जातीचे जवळपास 300 ते 350 बियाणांची पाकिटे 3 दिवसापूर्वी शनिवारी रात्री उघड्यावर टाकली होती. ही पाकिटे जिनेटिक्स आणि विभा अॅग्रोटेक कंपनीची असून त्यावर हैदराबादचा पत्ता आहे. सदरील बाब कृषी विभागाला कळताच रविवारी दुपारी 1 वाजता तंत्र अधिकारी DM वडकुते, विभागीय गुण नियंत्रक निरीक्षक BV कुलकर्णी, जिल्हा कृषी अधिकारी SA देशपांडे, जिल्हा गुणवत्ता नियंत्रक निरीक्षक MM ढगे यांच्या पथकाने घटनास्थळावर धाव घेऊन पाहणीनंतर पंचनामा केला. या उघड्या पडलेल्या बियाणामुळे जनावर आणि पक्ष्यांच्या जीवाला धोका निर्माण झाला होता. परंतु सायंकाळी कोणीतरी दक्ष नागरिकांनी सदरील बियाणांची पाकिटे जाळून टाकले आहे. मात्र या प्रकाराविषयी घटनास्थळी दाखल झालेल्या अधिकाऱ्यांनी कुठलीही वाच्यता नको म्हणून प्रतिक्रिया देण्याचं टाळलं.